चला नमस्ते बोला. नमस्ते. कुठे बसलायत? आम्ही आता पनवेलमध्ये बसलोय, पनवेल स्टेशनमध्ये. आम स्टेशन दाखवूया पहिलं. आलो आपण बरोबर टायमावर आलो, पण काय झालं वरती चढलो दादरावरनं, कुठल्या स्टेशनला जायचं किती नंबरला जायचं म्हणून उभं राहिलो. ऐकतो तर 3 तास गाडी लेट आहे. करणार काय 3 तास गाडी लेट? आता वाजले बघा किती 10ची गाडी होती ती 12-1ला येईल आमची गाडी है ना. आता करणार काय, खाणार काय? हे काय खाणार? आता यांनी आणलं शोधून व्हेज फ्राईड राईस. शोधून आणलं मग बाहेर जाऊन. भूक लागली ना. आणि एकच कॅन्टीन आहे तिकडे, ती बघा दिसते तिकडे पण त्या कॅन्टीन मध्ये फक्त वेफर्स वगैरे आहे, बाकी काय असं नाही. मग ती बॉटल दाखव आपली. ही वाली बॉटल घ्यायची 15 रुपयेवाली रेल्वेची. आणि इकडून व्हेज. आम्हाला काय झालं की नॉनव्हेज आम्ही खाऊ नाही शकत आहे म्हणून व्हेज खातो आम्ही, है ना. तशीच आहे ना. तू आणायला गेला तिथे नॉनव्हेज होतं ना सगळं. नॉनव्हेज अजून नाही, आज 8 दिवस खायचं नाही. खायला आम्ही सबस्क्रायबर पण घेऊन आलो. सबस्क्रायबर पण आले. बरे आहात ना तुम्ही? माझी मुलगी पण बघते. हाय कर बाबू, हाय कर. हे पण आपल्या ट्रेनमध्ये लेट झाली ना 2 तास. सेम ट्रेनमध्ये आलं. दररोज न चुकतं आम्ही लावतोच बघतो म्हणजे आवडीने बघतो, असं आवडतं बघायला. मला हे प्यायचं ती वाली फर्स्ट वन, ती वाली पण. इडली आपली गंमत सांगायची काय नंतर सांगूया. सांगू. एवढा टेम्पो गेला तरी आमच्याकडे बघा हे राहिलंच आमचं. आणि काय माहिती काय ठीक आहे ठीक. ते काय वरती ना जायचं का? आपण आलो आहे रेल्वेच्या कॅन्टीनमध्ये. शिरा पडले 25 रुपये, पोहे पडले 25 रुपये, 50 रुपयाचे दोन्ही. घरी जाऊन करणार कधी ना पटकन. किती वाजले बघा 7:30. हां काय? हां बस. बुबू होय, हे बाबा आले. चला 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 आले बाबा. चला चला आले. लॅपटॉपची बॅग सोड. आता काय रिक्षात करशील? आणलं तुम्हाला खाऊया बघ. मग चला बुबू खाली चला. आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा आपला जो टेम्पोमधला जो सामान आला होता ना तो भरपूर इकडे लोड झालेला आहे बघा. आपली सर्व सामानाची पिशवी, आपले 3 जे टेबल्स, 3 टेबल जरा हे झाले, आणि आपले 6 बेड्स. आपली गाडी बघा परत जरा साफ करायला लागणार वाटतं ना मम्मी. आणि आजूबाजूचं बघा. ह्यांना काहीतरी बिस्किट देऊया. थांबा आणलंय. थांबा तुम्हाला थांबा. गुलाबाचं फुल बघ सुकून गेलं येऊन. ते बघ कापले होते माहिती आहे ना, म्हणजे वरून कापले होते फांद्या. आले त्याला ना ते फांद्या येऊन त्याला एक फुल आलं. सोनचाफ्यावर एक फुल आहे. ते बघ सोनचाफ्यावर एक फुल. ते कडनं बघ. चला जास्वंदीवर पण फुल आहे बघ टकाटक. बाय बाय. काकी कुठे गेल्या? चला खूप दिवसांनी घराच्या आतमध्ये. ये लसूण नाही दिसले. लसूण आम्हाला सर्वात आधी लसूण दिसलेली आहे. चला आता इकडून आपण सर्व उघडूया पहिलं. सर्व व्हेंटिलेशन होते पहिलं. हे उघडलं
एक एक खिडकी उघडूया आपण सर्व पहिलं. ओके, आपलं किचन बघा. फ्रीज बघूया आपलं. बंद आहे ना. पुसून ठेवलं म्हणून चांगलं आहे बघ. ओके, चांगलं आहे ना. यावेळी तरी जरा कमी मेहनत लागणार आहे. बरोबर 1-1.5 महिन्यानंतर आलो ना आपण. होय. चला जरा बसा आता. चला आपलं बेडरूम पण बघूया आपण. चला खिडक्या कोण? ओके, बरोबर आहे. खिडक्या उघडूया आपण. फॅन पण लावूया का? लाव फॅन लाव. कुठे गेले? आवडते. झालं. तिथे बघा बाहेरचं सर्व आतमध्ये आणून ठेवलं. कांदे, लसूण, बटाटे हे सगळं, तांदूळ. आणि आम्ही विक्रोलीच्या घरातून बघा सर्व भाजी आणले होते. टोमॅटो, सर्व हिरव्या भाज्या, लसूण, कारली, कोथिंबीर सर्व आम्ही इकडे ठेवतो परत, है ना. आणि इकडे बघा सर्व झाडू मारून घेतलेलं आहे प्रॉपरली. सर्व बाहेरचं रूम पण एकदम साफ करून घेतलं आहे. आता हे सर्व वरती न्यायचं आपल्याला. हे तर आपण टेम्पोमधून आणलेलं सामान आहे, ते व्यवस्थित ठेवायचं आहे. ते वरती न्यायचं आहे. हे सुद्धा वरती न्यायचं आहे. हे आपण टेप आणलेले ते पण वरती न्यायचं आहे. हे सर्व वरती न्यायचं आपल्याला. इथे बघा हे सर्व वरती न्यायचं आपल्याला. इथे मम्मी बघा काय करते, आल्या गोळी घेते ना. नाश्ता करून आपण आलो ना स्टेशनवरून. आता गोळी घेते माझी. मम्मीला एकदा थंड वाटतंय जरा. हात थंडच वाटतंय सकाळी इकडे. वातावरण थंड आहे ना. आणि इथे बघा हे पण आम्ही जे क्रॉफर्ड मार्केटवरून आणलं होतं झाड, ते सुद्धा आपल्याला वरती न्यायचं आहे आता, है ना. सर्व एक एक सामान वरती जाऊ दे. केवढं मोठं झाड आहे बघा. तू काय करते? इकडे मला हे सांग, हे काय आहे? बेड. आमची काव्य. हाय, हॅलो. हाय. हे काय आहे? बेड. कसं उघडतात ते? ते काढावं आहे, ते लांब करायचं. बरोबर. वहिनीला भेटली का? आणि सकाळचं बघा किती मस्त वाटतंय. आता बघा हे सर्व सामान आपल्याला वरती न्यायचं एक एक करून. हा आपला कॅफे टेबल नंबर 1. अशीच आपल्याला 3 कॅफे टेबल आणि 6 बेड्स आणि एक गोणी वरती आणायची. चांगलीच एक्सरसाइज होणार आहे माझी. जेवढा वरती जातो तेवढा वरती नेतो.
कॅफे टेबल नंबर 2. हा आला कॅफे टेबल नंबर 3. इथे बघा कोणी नसलं तरी माझा बुबू असतोच मला हेल्प करायला, है ना बुबू. आता गावी यायच्या अगोदर माझा वेट होता 77. आता एवढं सर्व काम केल्यानंतर वेट बघूया आपण 1 आठवड्यानंतर. आणि हा आला आपला म्युझिक सिस्टम. तिथे बघा फायनली सर्व सामान आलेलं आहे. हे सर्व आणलेलं आहे. फॅन तिकडे टेम्पो कसला आला तो? भंगारवाल्याचा. कसला? भंगारवाल्याचा. हे सर्व फॅन आपण आणले होते ना क्रॉफर्ड मार्केटवरून. हां कैची बघ. हे सर्व ओपन करून दाखव. आणि लास्ट टाइम लावलेलं वरती बघ ते बॉक्स निघाले हो मी बल्बचे. हे पण सर्व इलेक्ट्रिकचं सामान आहे. टोटल आपण 6 फॅन आणले होते ना. तर हे 2 आहेत. ह्याचे पात्या कुठे आहेत? खाली असतील. थांब राहू दे. हा ओपन करून बघूया आपण ह्याच्यात कसे असतात. हे सेट ऑफ 4 आहे पूर्ण. एकत्र सेट आहेत बघ. हे खोल. बघ इकडून हाताला लागेल. ठीक आहे. ह्याच्या पात्या ह्याच्यातच हां ते काढ पात्या. हे ठेव साईडला. हे असे असतात बघ. पॅकिंग कशी असते म्हणजे मला पण पॅकिंग बघायची होती ॲक्च्युली. 1 2 है ना. हां ठेवते वरती. हे पण काढ. हे काढा मी म्हटलं याच्यामध्ये एकच मोठा पंखा आहे की काय. आणि तो कुठे लावायचा मोठा पंखा? 4 आहेत ना. हे बॉक्स झाला खाली. आणि तसे अजून हे 4. अजून हे 2. असा खोलायचा आहे ना असा. हां कैचीने तुला ना द्या कलर बघूया त्याला. हा वाला एक खोल आणि त्यानंतर तो दुसरावाला खोल. उघड. आरामात लागेल. तर हा आपला चॉकलेटी कलर आहे. आणि आपला व्हाईट कलर कुठे आहे? व्हाईट कलर हे पण हे माहिती आहे ना सर्व. मी लास्ट टाइम एकटा जाऊन आणलेलं ते. हे बल्ब आहेत हे ना? सर्व बल्ब आहेत. आणि आपले जे रश्से आहेत हां. हे तेच रश्से आहेत जे आपण वरती लावलेत ना. हे बघा इकडे हे रस्से आहेत ते. आणि बल्ब्स आहेत सर्व. आणि आपले ते दरवाजेचे आहेत ना सर्व. हां ते दरवाजेवाल्यांना पण बोलवायचं. ते नाही ना आता काढायचे. नाही हे नाही काढायचे. म्हणजे पाठी पण वाईट आहे. हां पाते पण वाईट. आता आम्ही डिसाईड कसं केलं बघा. हा फॅन बघा दिसतो व्हाईट आहे ना. तर हा फॅन व्हाईट आहे आणि हा एक व्हाईट. तर हे दोन्ही व्हाईट इकडे लागतील. इकडे व्हाईट आणि इकडे व्हाईट. आणि बाकी सर्व ब्राऊन ते सर्व पाठी लागणार आहेत. ब्राऊन आहे. तो ब्राऊन आहे म्हटलं. हा पण ब्राऊन आहे ना. हा व्हाईट आहे ना. दिसत नाही. वाईट नाही. ब्राऊन आहे. ब्राऊन हे व्हाईट हे दोन असतं. व्हाईट असं नाही.
बघा इकडे एक फॅन रेडी झालाय. काजल एक बेड बघ स्लाईड करून बघ, स्लाईड इझिली होतोय का आपल्या वरच्या फ्लोअरवर. कोणता पण घे. हा जो आपण ओपन केला होता तो ना, एकदम स्मूथली होतं. एकदम स्मूथली ना. प्लेन आहे ना, आधी आहे ना. म्हणजे माणसाला डायरेक्ट खाली जायचं तर ढकलून द्यायचं ना असा. इकडे इकडे ढकल बघूया. होतं ना. सर्वांना खुशखबरी, सर्वांना खुशखबरी. यावरची सर्वांच्या घरी आंबे पोचणार आहेत. का तर आंबे पहिले खाल्ले ना म्हणून आपल्या झाडाला आंब्याचं मोहर हे बघ मोहर आलाय, तर इकडे आंबे लागणार आहेत. हा पहिलाच बघा एकच मोहर आलाय. बरोबर ना. हा एकच फुल आलाय. तर 3-4 आंबे येतील, ते सर्वांनी आपण वाटून खाऊया. आणि माझे इकडे किती राऊंड झाले असते तुला लक्षात आहे मम्मी? किती राऊंड 6 बॅट म्हणजे 6 राऊंड. आय गेस 12-15 वरती राऊंड झाले माझे. चिकूचं झाड पण मस्त झालंय आता. जम्बो पिशवीत आपलं हे आहे डेकोरेशनचं सामान. हे आशे वारे आणि आपली कंदीलची वायर. तर तुम्ही ते बघू शकता. आजच आम्ही इकडे आलो आहे. तुम्हाला एक सांगायचं होतं, रात्री आमची जी 10ची गाडी होती ती 1ला आली, 3 तास लेट आली. जी 3ला पोचणार होती ती 6:30-7ला पोचलो. आम्ही इकडे 6:30-7ला पोचलो. आल्याला इकडे मॉर्निंगलाच बघा 10 वाजताच आम्ही सर्व इलेक्ट्रिशियनला बोलवून सर्व फॅनचं काम सुरू केलं आहे. ज्या कामासाठी आलो आहे ते काम आपण आता पटकन करून घेतलं आहे. बेडसुद्धा वरती आणले मी, आणि आपले सर्व टेबल्स आणि आपला डेकसुद्धा वरती आणलेला आहे. त्यासोबत प्लॅन असा आहे की ह्याच्यामध्ये व्हाईट लागणार आहेत, व्हाईट फॅन्स. ते बघा 1, 2. आणि ह्या पाठच्या रूममध्ये ब्लॅक फॅन्स. इकडे एक आणि इथे एक. बाकी बघूया आपण. एक मिनटं थांबा, मी ही लाईट लावते तुझी स्ट्रीप. ओके बंद कर दो. लागली. तुम्ही विचाराल 6 आणले होते ना, 6. तर वरती 4 लावले आणि आता पाठच्या रूममध्ये सुद्धा लावायचे. हे जुने 2 आहेत. आता हे घेऊन चाललो आपण टेबल. टेबल
घेऊन चाललो वरती. बसायला खुर्ची तर लागणार ना, आणि आपलं चपलं ठेवायला आपल्याला चपलाचं स्टँड. आपली कामं काय थांबत नाही बाबा. अजून 3 खुर्च्या राहिल्या. समजा कधी जास्त पाहुणे आले तर जास्त खुर्च्या लागणार ना, अजून 3 खुर्च्या. आले आपल्या 3 खुर्च्या. तिथे बघा सर्व फर्निचरचे सर्व सामान इकडे ठेवलेलं आहे. आता फक्त आतमध्ये जाऊन सेट करायचं आहे. सर्वात आधी तर ही सर्व आधी झाडू मारून पुसून घ्यायला हवी आहे. आतमध्ये खुर्ची. बाकी ही स्ट्रीप बघायला खूप मजा येते मला. आणि इथे बघा एक्स्ट्रा ही उरलेली आहे. तर आता ह्याचं काय करायचं ते थोडंसं डोकं लावायला लागेल आता. द वर्क मस्ट गो ऑन. तर आता बघा संध्याकाळची वेळ आहे. आपल्या घरी आल्यापासून सर्व काम केलेलं आहे. तर आता मम्मी आम्हाला कुठे पाठवतेस? डिमार्टला. काय आणायला? घरात सामान नाही आहे ना, डाळी वगैरे आणायचे. मसूर डाळ किती पाहिजे? 2 किलो मसूरची डाळ, 1 किलो मुगाची डाळ. आणि बाकी मी मला चालत नाही ना, तुरीची डाळ नाही चालत, चण्याची डाळ नाही, उडदाची डाळ आणा अर्धा किलो. ओके. तर असं सर्व मसाले आणा, मिरची पावडर, धना पावडर. हां. आणि इकडे बघा आमच्या डीमार्टच्या पिशव्या रेडी आहेत इकडे, आणि बाईकची चावी रेडी आहे. ओके. याच्यात टाका. अजून असले तर बघ 4-5. एवढे बस आहे. तर जाऊया. हां. आता संध्याकाळचे किती वाजलेत बघा, 5 वाजलेले आहेत है ना. शेंगदाण्याचा छोटा पाकिट आहे. काजल तुला माहिती आहे ना सर्व काय काय घ्यायचं ते? शेंगदाण्याचा काय लक्षात. माझा ना मोबाईल हरवला. मी आता मोबाईल शोधत होते इकडे. मोबाईल कुठे आहे? मी तुम्हाला नंतर सांगतो तो किस्सा.